भारतीय जनता पार्टीचा भारत माता की दयानंद सबका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, दयानंद सबका तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टी का भाई तुम आगे बढ़ो, एक भारतीय जनता पार्टी का रेडी कोई रहना ये साड़ी करवाना भारतीय जनता पार्टी का भारत माता की फोटोग्राफर अच्छा 2 मिनिटाला गाडी होती आमची पुढे गेली सर अरे सर कमर विचारेगा कमर मिला देगा भारतीय जनता पक्षाचा सगळ्या गाड्या विनंती असं व्हिडिओ आणि लाईव्ह गोवा राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते भाऊ बहिणांच्या वतीने मनापासून या मतदारसंघात स्वागत करतात। त्याचबरोबर ज्या गोष्टी आज त्यांचं गौरव संबंध दिवसभर मांजरे मतदारसंघात आहात। त्या मांजरे मतदारसंघात गौरव करता असताना त्यांच्या हस्ते 7 नवे प्रोजेक्ट त्यातले गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे 5 त्याच्यापैकी ते होय त्याचं पहिले उद्घाटन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले असतात। व सायकल ट्रॅक हा चोपडे जंक्शन सीन परिसर असे तो लांब सायकल ट्रॅक हा बऱ्यापैकी काम आमचे कॉन्ट्रॅक्टर जे असतात काम जे असा ते काम बाकी कन्स्ट्रक्शन ही कंपनी जी असा त्याचे मालक मिस्टर पांडे जे असा आणि बऱ्यापैकी काम केले असा। एक बऱ्यापैकी नामवंत असो कॉन्ट्रॅक्टर ते काम करत असताना गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे आमचे सगळे टेक्निकल स्टाफ जेई पासून सीई पर्यंत त्यांचे बऱ्यापैकी त्याला कोऑपरेशन मिळे म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून या गोयची डेव्हलपमेंट करत असताना अंडर JTDC बऱ्यापैकी प्रोजेक्ट इन टाइम ते करू शकते। अहो आमदार या नात्यात परत एकदा सगळ्याच्या वतीने हे मांजरे मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते माझे भाऊ बहिणा माझे हितचिंतक त्याचबरोबर तुम्ही माझे पत्रकार भाव इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया यांचे मनापासून स्वागत आणि तुमचे सहकार्य आमचे आदरणीय मुख्यमंत्री जसे मावेन म्हटले की सबंधीस त्या मांजरे मतदारसंघाचा कार्यक्रम हा तर आज जसे तुम्ही सुरुवात केली आहात असे सहकार्याची अपेक्षा सबंध दिवसभर जे कार्यक्रम ज्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतच्या अंतरान म्हणजे क्षेत्रात येतात ते तुमचे सहकार्य असते आणि दाखवून देऊचे की मांजरे मतदारसंघात भारतीय जनता पक्ष हे असो असा की त्याची ताकद दिसांदिस कार्यकर्त्याच्या माध्यमातून वाढत असा ज्याच्या माध्यमातून येणाऱ्या 2022चे जे निवडणूक आहात त्या 2022च्या निवडणुकीत आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांचे गोवा राज्याचे आमचे मुख्यमंत्री यांचे हात बळकट करपाक परत 2022 गोवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या खुर्चेर बसवपाक त्या मांजरे मतदारसंघातून निश्चितच कार्यकर्त्याच्या बळाचेर विश्वासान सांगतात की ते जे त्यांचे स्वप्न ते पुरे करपाक ह्या मांजरे मतदारसंघातून पहिलो हातभार त्यांना लागतलो। परत एकदा तुमच्या ह्या कार्यक्रमात सगळे आमचे ऑफिसर आहात सगळ्यांची नावं घेणार
सगळ्यांचे परत एकदा मनापासून स्वागत अभिनंदन करता आणि माझे भाषण सोपविता देव बरे करू. भारतीय जनता पार्टीचा जवान भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जवान भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मांजरे मतदारसंघातल्या माझ्या दौऱ्याच्या वेळी पहिल्याच टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या पहिल्या प्रकल्पाच्या या इनॉग्रेशनात माझ्यामध्ये आमचे आमदार आणि चेअरमॅन GTDC बाब दयानंद सोपटे हांसर आसात आणि हो प्रकल्प जो GTDC कॉर्पोरेशनान केलो तो पुराय सायकल ट्रॅक अँड ब्युटिफिकेशन ऑफ दी सोपटे जंक्शन टू खिंड हाज्या पर्यंत ह्या प्रकल्पाचे माझ्या हस्ते लोकार्पण जालें. ह्या प्रकल्पाक खास करून सगळ्या मांद्रेवासियांक हांव खूब खूब अभिनंदन करता आमच्या बाब सोपटे हांचे आणि निश्चितच हो प्रकल्प आज लोकार्पण करता आसतना बऱ्या प्रकल्पाचें लोकार्पण आज म्हज्या हस्ते जाता. निश्चितच अशा पद्दतीने वेगवेगळ्या प्रकल्पाचे उद्घाटन आणि वेगवेगळी कामां हांगासर जायत रावतली. ह्या आयच्या दौऱ्याच्या निमित्तान ही सुरवात आसा. आमची सरपंच वैशाली शिरगांवकर ती हांगासर हजर आसा. बाकीचे पंच सरपंच सगळे ह्या दौऱ्यात पुराय म्हज्या बरोबर आसतले. हांव सगळ्यांचे खूब खूब अभिनंदन करता आणि म्हाजी दुरुस्त आसूं. देव बरें. भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा जवान सोपटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फोर 2255 2558 काही झाले नो सरपंच येताना बघायला साधारण थोड्या मुरजेची आमच्या आयल्या टाइम जातलो चल टाइम जातलो. आता दिसता राती फाटल्यान चले मला पुढे चले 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 बरे चल चल आयज सर इजोडलो कार्यक्रम आसा. माझी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पाटील असा मरे दौरो आत्ता सुरू जाता. दौरो सुरू जावन चला तुम्ही गाडी येऊन चला रे, जाऊ नका रे. चलेल चलेल सिक्युरिटी गाडी येऊन घ्या म्हणून चल चले कसे